We shall start with probability today. Actually, probability has been introduced to you in previous standards. So it's not a new topic, but the, you know, it's just a, you know, a step ahead from your previous class. So what is probability? Probability is chance, a matter of chance. Okay. So a simple example is head and tail. Okay. So actually there are two types of probabilities. First is experimental probability, or it is also called empirical probability. And the second one is called theoretical probability. Okay. So let me give you one example and you can try it in your home as well. Take a coin. Take a 1 rupee or 2 rupee coin, and you can easily identify the head and tail, right? It has two sides, and one side is called as a head, the other is called as a tail. And you flip the coin, toss the coin, and on the first go, you will either get a head or a tail. You will not get both, right? Toss it again. Again, you know, on the second toss, you will either get a head or tail. Do it 50 times, okay? And note it, okay? If you do it 50 times and make a tally marks, okay? After doing it 50 times, you will find that the head may appear, let's say, 23 times and the tail may appear 27 times, okay? So totally, you are going to toss it 50 times. So head may appear 23 times and tail may appear 27 times. So this is called empirical probability, okay? But that doesn't mean that the coin is willing or is inclined towards producing tail. Asa nahi hai ki to coin tail as deto hai jaast. Asa kai nasta. Coins are unbiased. Similarly, die asta. Die manje songti. Je apan subsidi madhe ghetto na 1, 2, 3, 4, 5, 6. Those are also unbiased. So the meaning here is that suppose you toss the coin infinitely many times, okay, which is not practical, then you will get 50% heads and 50% of the times tails. Is that clear? And that is why the probability of getting a head is half, 1/2. And probability of getting a tail is also 1/2. Are you getting my point? Kahte tumhala? Ata suppose hech experiment tumhi sagalyanni kela. Okay, sagalyanni kela. Tar maybe Atharvala 23, 27 milale. Chinmayla 24, 26 milale. Okay, Siya ani Swayamla maybe 22, 28 milale. Depends. Okay, it will depend. Harshala maybe 21, 29 milale. Yete Manaswila maybe 20 parat maybe 24, 26 milale. Shravanila perfect milale samjha 25, 25. Okay. Tar Aditi pan join zale. Aditila ashe milale 20 parat 23, 27 milale. So this will happen. This will be different in each of your cases. But that doesn't mean कि बाबा टेल जास्त पडतोय आणि किंवा मे बी उलट पण होऊ शकेल बरं का म्हणजे सपोज उलट पण होऊ शकेल 28 22 पण होऊ शकेल बट व्हॉट आय एम ट्राइंग टू से हियर इज दिस इज एम्पिरिकल प्रोबॅबिलिटी थिओरॉटिकली द चान्स ऑफ गेटिंग अ हेड व्हेन टॉसिंग अ कॉइन इज हाफ दॅट इज 50% अँड चान्स ऑफ गेटिंग अ टेल इज ऑल्सो हाफ दॅट इज 50% सो बेसिकली head and tail, appearing head or a tail, are equally likely outcomes. Okay, jevda head padaychi shakyata ahe tevdas tail padaychi shakyata ahe on the top face. Are you getting my point? Yes sir. Okay. Yes sir. So if you imagine, if you do it infinitely number of many number of times, then you are going to get this. Otherwise nahi hai. Ata tani example dile baga. It has been tossed 100 times. So head appears 455 times and tail appears 545 times. Okay. This is what it is. Okay.
कधी कधी तुमच्या तुम्ही जर हे परत केलं तर तुमच्या केसमध्ये थोडं रिव्हर्स होऊ शकेल. ओके, ऑल राईट. सो दिस इज प्रोबॅबिलिटी. प्रोबॅबिलिटी इज ए चान्स. ओके, अँड इन्स्टेड ऑफ यु नो प्रोव्हाइडिंग इन परसेंटेज, वी प्रोव्हाइड इट इन द फॉर्म ऑफ अ डेसिमल ऑर अ फ्रॅक्शन. ओके, आपण नाही का म्हणत 0%, 0% म्हणजे ऍब्सोल्युटली अनसर्टन आहे, इट इज नॉट गोइंग टू हॅपन. आणि 100% आपण बोलताना पण म्हणतो ना, बरोबर आहे का रे? अरे 100% बरोबर आहे, 100% बरोबर आहे. बघ मी तुला सांगतोय ना, बरोबर आहे, बरोबर असं म्हणतो ना, तेच आहे प्रोबॅबिलिटी, काही नाहीये वेगळं. फक्त आपण पर्सेंटेज साइन वापरत नाही. म्हणून 0 to 1 मध्ये असते प्रोबॅबिलिटी. प्रोबॅबिलिटी इज नेव्हर नेगेटिव्ह, प्रोबॅबिलिटी इज नेव्हर ग्रेटर दॅन 1. लक्षात घ्या, ही फंडामेंटल गोष्ट आहे. प्रोबॅबिलिटी 0 पेक्षा कधीही कमी नसती. 0 असती, 1 पण असती, आणि 0 to 1 काही पण असती. 0.62 असेल, 0.5 असेल, 0.73 असेल, 1/3 असेल, 2/3 असेल, 3/4 असेल, पण कधीही ग्रेटर दॅन 1 नसणार आहे, कधीही लेस दॅन 0 नसणार आहे. ओके, यु विल अंडरस्टँड वेन यू डू द प्रॉब्लेम्स. ओके, सो ऍटलीस्ट एवढं कळलंय का तुम्हाला? फंडामेंटल्स कळलेत नक्की? येस सर. ओके, सो इन दिस यु नो मॅथमॅटिक्स चॅप्टर वी आर गोइंग टू डील विथ थेरॉटिकल प्रोबॅबिलिटी. वी आर नॉट गोइंग टू डील विथ एम्पिरिकल प्रोबॅबिलिटी. असं कोणी टॉस करत बसणार नाहीये 1000 वेळा किंवा 10 लाख वेळा. दॅट इज नॉट वॉट वी आर गोइंग टू डू. वी आर गोइंग टू ऍक्सेस ऑर वी आर गोइंग टू सी वॉट यु नो वॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ प्रोबॅबिलिटी, हाऊ वी कॅन यूज इट इन आवर रिअल लाईफ. दॅट इज वॉट वी आर गोइंग टू सी हियर. ओके, all right, so let us see some you know the technical terms involved in probability. ata pahila gosht ahe mhanje experiment. okay, mi tumhala ek ek type ithe explain karto. pahila type ahe random experiment. random एक्सपेरिमेंट. मी याचे नोट्स तुम्हाला नंतर पाठवतो सगळे. सो आता काही सगळं लिहायची गरज नाही आहे तुम्हाला. व्हॉट इज अ रॅन्डम एक्सपेरिमेंट? टॉसिंग अ कॉइन, रॅन्डम एक्सपेरिमेंट. व्हाय रॅन्डम? तर रॅन्डमनेस इज बिकॉज वी नो व्हॉट आर द पॉसिबल आउटकम्स. हे बघा, कॉइन टॉस केला की तो काय शोलेचा कॉइन थोडीच आहे, त्या अमिताभ बच्चनचा जसा होता की बाबा नेहमी हेडच पाडायचं. तुम्हाला माहिती आहे ना शोले बघितलाय का नाही बघितला? बघितलंय. हा, त्याचा कॉइन ना फार स्पेशल होता, दोन्ही साईडला हेडच होत. मे बी त्यांचं ते सिनेमॅटिक विजन असेल, आय डोंट नो, पण असं काही नसतं रिअल लाईफ मध्ये. एक टेल आहे, एक हेड आहे. सो वी नो आयदर द हेड इज गोइंग टू कम अप ऑर द टेल इज गोइंग टू कम अप, बट वी डोंट नो एक्झॅक्टली व्हॉट इज गोइंग टू कम अप. येते? तुम्ही असं सांगू शकाल का हेड आहे काय? आता क्रिकेटला टॉस करतात, आता ते एक कॅप्टन टॉस करतो, दुसरा कॅप्टन सांगतो ओके हेड. ही कॉल सीट, कॉल सीट म्हणजे काय? ही टेक्स अ चान्स. तो म्हणतो की बाबा चला मी म्हणतो हेड येणार. हु नोज, हेड आलं तर ही विन्स द टॉस, हेड नाही आलं, टेल आलं तर ही लूजेस द टॉस. ओके, दॅट इज व्हाय इट इज कॉल्ड रॅन्डम एक्सपेरिमेंट. ओके, त्याला एक्सपेरिमेंट म्हणायचं. अजून कुठला एक्सपेरिमेंट आहे? रोलिंग अ डाय. डाय म्हणजे सोंगटी. रोलिंग अ डाय, दॅट इज अ रॅन्डम एक्सपेरिमेंट. आर यू गोइंग, डू यू नो व्हॉट इज गोइंग टू अपियर ऑन द टॉप फेस? तुम्हाला माहितीये का की टॉप फेसला काय येणार आहे? नाही माहिती. कुठं माहितीये तुम्हाला? बरोबर आहे ना, नाही माहिती, कोणालाच माहित नाहीये. सो दॅट इज अ रॅन्डम एक्सपेरिमेंट. अगेन अजून एक एक्झाम्पल देतो. कार्ड्स, पत्ते. पत्ते जेव्हा आपण खेळतो तेव्हा आपल्याला माहित असतं का की आपल्याला कुठला एक्सपेरिमेंट, हे कुठला कार्ड येणार आहे आपल्या हातामध्ये? नाही माहिती. बरोबर आहे. रमी खेळ बघा, ब्रिज आहे, गड्डा जब्बू आहे, चॅलेंज आहे, खूप खूप पत्त्याची गेम्स आहेत. तर आता मी असं सजेस्ट करत नाही की तुम्ही पत्ते खेळा म्हणून, पण तुम्ही खेळत असाल तर तुम्हाला फायदा होणार आहे या लेसनमध्ये, एवढंच मला सांगायचंय. सो इन दिस केस द कार्ड ड्रॉन फ्रॉम अ वेल शफल्ड पॅक ऑफ 52 कार्ड, त्याला डेक म्हणतात. डेक, पत्त्याचा कॅट असतो ना, त्याला डेक म्हणतात इंग्लिशमध्ये. डेक, डी ई सी के, डेक.
आणि वेल शफल्ड आहे. वेल शफल्ड म्हणजे काय, पिचलेले पत्ते आहेत ते, आपण पिचतो ना. तर नो बडी नोज व्हॉट व्हॉट इज गोइंग टू अपियर. सो लेट अस से यू रँडमली ड्रॉ कार्ड अँड दॅट इज द एक्सपेरिमेंट. याच्या पुढं काय मी सांगत नाही, यू जस्ट रँडमली ड्रॉ कार्ड, दॅट इज द एक्सपेरिमेंट. मग असे खूप टाईपचे एक्सपेरिमेंट्स असतात, वेरियस टाईप्स ऑफ एक्सपेरिमेंट्स आर देअर. And these are called random experiments because we know the possible outcomes but we don't know the exact outcome. Okay, tala random experiment mantat. Second point term ahe yacha madhe event. Ata event is very specific. Okay, so after the random experiment we get the event. For example, रँडम एक्सपेरिमेंट वॉज टॉसिंग अ कॉइन, सिंपल एवढंच. इव्हेंट वुड बी टॉसिंग अ कॉइन अँड गेटिंग अ हेड ऑन द टॉप फेस. येते लक्षात, दॅट कुड बी द रँडम एक्सपेरिमेंट, सॉरी इव्हेंट. ऑर रोलिंग अ डाय अँड गेटिंग ऑड नंबर्स ऑन द टॉप फेस, दॅट इज अन इव्हेंट. ऑर ड्रॉइंग अ कार्ड फ्रॉम अ वेल शफल्ड पॅक ऑफ प्लेइंग कार्ड्स and getting a king of club. Okay, tar hela event mantat. Lakshat gya, event is defined by the jo question set karnar aahe tumchyasathi kiwa jeva jo question asel tyachyamadhe event define kelela asto. Okay, so event ha random experiment var define kelela asto. Try and understand this, this is a different thing. Kalte random experiment ani event matlab farak? Yes sir. कळतोय नक्की सगळ्यांना. ओके, थर्ड पॉइंट आहे की फेवरेबल आउटकम, म्हणजे एक आधी एक आहे की पॉसिबल आउटकम्स, पॉसिबल आउटकम्स सांगतो तुम्हाला, आणि एक आहे फेवरेबल आउटकम्स. फेवरेबल आउटकम्स, ओके. बर, पॉसिबल आउटकम्स ऑर ऑल टोटल आउटकम्स आर डिपेंड ऑन द रँडम एक्सपेरिमेंट. फॉर एक्झाम्पल, लेट अस से वी हॅव अन इव्हेंट कॉल्ड टॉसिंग अ कॉइन अँड गेटिंग अ हेड. बघा, सिम्पल सांगते, टॉसिंग अ कॉइन अँड गेटिंग अ हेड, दॅट इज अवर इव्हेंट. पॉसिबल आउटकम्स काय आहेत, तर असे कर्ली ब्रॅकेट मध्ये लिहितात बिकॉज इट इज अ सेट, हेड ऑर टेल, हे झाले पॉसिबल आउटकम अँड दे आर सेपरेटेड बाय अ कॉमा. हे झाले पॉसिबल आउटकम. व्हॉट इज अ फेवरेबल आउटकम? आता मी काय सांगितलं तुम्हाला, इव्हेंट काय आहे, टॉसिंग अ कॉइन अँड गेटिंग अ हेड. मग फेवरेबल आउटकम काय झाला, हेड. आर यू गेटिंग मी? यस सर. यस सर. ओके, आता अजून एक एक्झाम्पल देतो. इव्हेंट इज रोलिंग अ डाय, रोलिंग अ डाय अँड गेटिंग इव्हन नंबर्स ऑन द टॉप फेस. So when you roll a die, there is a possibility of getting 1 or 2 or 3 or 4 or 5 or 6 on the top face. You cannot get all the numbers at the same time, or you cannot get 2 numbers on the top face. Absolutely not possible. Ekach kudla tari number appear honar aahe varcha face var. Okay, this is the random experiment. And event kay sangtoy tumhala ki rolling a die and getting even numbers on the top face. हे झाले फेवरेबल आउटकम, हे झाले पॉसिबल आउटकम, आणि हे झाले फेवरेबल आउटकम. इज दॅट क्लिअर? 100% कळले काय? यस सर. यस सर. व्हेरी गुड. आता लास्टची शेवटची गोष्ट म्हणजे प्रोबॅबिलिटी फाइंड आउट करायची. व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी? प्रोबॅबिलिटी इव्हेंटची असते, लक्षात घ्या. प्रोबॅबिलिटी ऑफ अन इव्हेंट, रँडम एक्सपेरिमेंट तोच असतो. बऱ्याच वेळेला इव्हेंट्स वेगवेगळे असतात, तुम्हाला कळेल. आता खूप व्हरायटी ऑफ इव्हेंट्स कॅन बी डिझाईन्ड ऑन द सेम रँडम एक्सपेरिमेंट. सो प्रोबॅबिलिटी ऑफ अन इव्हेंट इज इक्वल टू फेवरेबल आउटकम्स, फेवरेबल आउटकम्स किंवा नंबर ऑफ फेवरेबल आउटकम्स असं म्हणूया, डिव्हायडेड बाय टोटल पॉसिबल आउटकम्स, म्हणजे पॉसिबल आउटकम्स. तेच. इज दॅट क्लिअर? सगळ्यांना कळलंय? यस सर. ओके, नेक्स्ट इज इम्पॉर्टंट पॉइंट टू नोट इज झिरो लेस दॅन प्रोबॅबिलिटी लेस दॅन ऑर इक्वल टू वन. प्रोबॅबिलिटी
इज नेव्हर नेगेटिव्ह, लक्षात घ्या, इज नेव्हर नेगेटिव्ह. अँड प्रोबॅबिलिटी इज नेव्हर ग्रेटर दॅन वन, कधीही लेस दॅन झिरो नाही आहे आणि कधीही ग्रेटर दॅन वन नाही आहे. कळतोय का? ओके, मगाशी जे मी बोललो ते फक्त इथे लिहिलेलं आहे. इज दॅट क्लिअर? 100% सगळ्यांना कळलंय? येस सर. ओके सर, नाव वी आर रेडी टू सॉल्व द प्रॉब्लेम्स. ओके, हे बघा, हेच त्यांनी सगळं दिलेलं आहे इथे. आणि आपण आधी मी तुम्हाला सगळे सॉल्ड एक्झाम्पल्स एक्सप्लेन करतो. खूप इजी चॅप्टर आहे, फारसं काहीच नाही याच्यामध्ये. फक्त जे पत्ते खेळतात किंवा खेळलेले आहेत, ओके, त्यांना थोडस फॅमिलियर वाटेल, कारण पत्ते म्हणजे कार्ड्सचे खूप सम्स असतात प्रोबॅबिलिटी मध्ये. टॉसिंग अ कॉइन आणि याचे पण खूप असतात, पण ते काय सगळ्यांनाच माहितीये, टॉसिंग अ कॉइन इज नॉट अ न्यू थिंग फॉर एनीवन. पत्ते डिपेंड्स, कोण खेळतात, कोण खेळत नाहीत, कोणाच्या घरी अलाव नाही करत, कोणाच्या घरी खूप खेळतात, इट डिपेंड्स. सो डोंट वरी, आय एम गोइंग टू एक्सप्लेन यू. पण जर तुम्ही खेळत असाल तर खूप सोपं जाईल तुम्हाला, एवढंच. खेळत नसाल तर खेळा असं मी अजिबात सजेस्ट करत नाहीये. फाइंड द प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग अ हेड व्हेन अ कॉइन इज टॉस्ड वन्स. ऑल्सो फाइंड द प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग अ टेल. खूप सोपं आहे. कसं सॉल्व्ह करायचं बघा. डायरेक्ट हाफ आन्सर लिहून टाकायचं नाहीये, कोणी मार्क्स देणार नाही तुम्हाला. इन द एक्सपेरिमेंट ऑफ टॉसिंग अ कॉइन द नंबर ऑफ पॉसिबल आउटकम्स इज टू, हेड अँड टेल. लेट ई बी द इव्हेंट गेटिंग अ हेड. The number of outcomes favorable to E, that is getting a head, is 1. बरोबर आहे, कळतंय तुम्हाला. Therefore, P of E, म्हणजे probability of E, is P of getting a head, is number of outcomes favorable to the E, event, divided by number of possible outcomes, is equal to 1 upon 2. Similarly, if F is the event getting a tail, then P of F is P of tail, is again same formula 1/2. येते लक्षात, दोन्हीचं 1/2. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, द प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग अ हेड इज सेम ॲज प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग अ टेल. कळला हा प्रॉब्लेम? सोपा आहे? यस सर. यस सर. ओके, खूप सोपा आहे. सेकंड बघूया. अ बॅग कंटेन्स अ रेड बॉल, अ ब्लू बॉल अँड अ येलो बॉल. तीनच बॉल आहेत, एक एकच आहेत. All the balls being of the same size, Kritika takes out, Kritika takes out a ball from a bag without looking into it. Okay? आता बघा, हे खूप सोपे प्रॉब्लेम्स आहेत, हे आपण पटापट करू शकतो. रेड, ब्लू आणि काय, येलो ना, ठीक आहे, ब्लू राहिला. ओके, हे असे बास्केटमध्ये बॉल्स आहेत आणि without looking one ball is taken out at random. Okay, at random one ball is taken out. what is the probability that she takes out a yellow ball? Ata kay ahe probability? Probability of yellow ball is, yellow ball kiti ahet, ekach ahe, ani total balls kiti ahet, 3 ahet, mhanje 1/3. Yes sir. What is the probability of getting a red ball? सेम, एक रेड आहे, टोटल 3. खूप सोपं आहे. प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग अ ब्लू बॉल, सेम, 1/3. कळतंय का? पण तुम्ही डायरेक्ट आन्सर लिहू नका. तुम्ही लिहा, प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग येलो बॉल इज इक्वल टू फेवरेबल आउटकम्स अपॉन टोटल पॉसिबल आउटकम्स विच इज 1/3. असं लिहा, म्हणजे मग तुम्हाला फुल मार्क्स मिळतील. इज दिस क्लिअर? आलाय? यस सर. ओके, बर. आता तुम्ही एक ऑब्झर्व करा, आत्ताचे जे दोन्ही प्रॉब्लेम झाले, तर प्रोबॅबिलिटी ऑफ अ टेल प्लस प्रोबॅबिलिटी ऑफ अ गेटिंग हेड इज 1/2, 1/2, विच इज 1. येते लक्षात? तर हे असे जे इव्हेंट्स आहेत त्याला एलिमेंटरी इव्हेंट्स म्हणतात. म्हणजे काय? दे आर सिम्पल इव्हेंट्स, ओनली वन आउटकम इज पॉसिबल, त्याला एलिमेंटरी इव्हेंट म्हणतात. ओके, इव्हेंट आपण बघितलं, पण एकच पॉसिबल आउटकम असेल, सॉरी, एकच फेवरेबल आउटकम असेल तर त्याला एलिमेंटरी इव्हेंट म्हणतात. ओके, अँड इव्हेंट हॅव्हिंग ओनली वन आउटकम ऑफ द एक्सपेरिमेंट इज कॉल्ड अन एलिमेंटरी इव्हेंट. एक्झाम्पल,
Example 1, both the events E and F are elementary events. Similarly, in example 2, all the three events Y, B and R are elementary events. कारण प्रत्येकामध्ये एकच आउटकम होता. Also, you can note that in first problem, probability of getting tail and probability of getting head is 1. Similarly, in second problem, probability of getting yellow plus probability of getting red plus probability of getting blue is also 1. बघा ना, करून बघा. Yes, sir. 3 upon 3 is 1, right? What does that mean? That means these experiments or sorry, these events are mutually exhaustive. Exhaustive म्हणजे काय? त्यांनी पूर्ण प्रोबॅबिलिटी व्यापून टाकलेली आहे. म्हणजे एक्झॅक्टली वन आन्सर येतं त्यांचं. त्याला म्हणायचं म्युच्युअली एक्सक्लुझिव्ह अँड एक्झॉस्टिव्ह. एक्झॉस्टिव्ह म्हणजे व्यापून टाकणे, पूर्ण संपून टाकणे. ओके, कळतंय नक्की दोन्ही गोष्टी? येस सर. एलिमेंटरी इव्हेंट कळलंय आणि हे पण कळलंय नक्की? येस सर. ओके, व्हेरी गुड, व्हेरी गुड. ठीक आहे, आता बघूया नेक्स्ट प्रॉब्लेम. सपोज वी थ्रो डाइस, डाय वन्स, व्हाट इज द प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग अ नंबर ग्रेटर दॅन 4? बघा, डाय जेव्हा तुम्ही थ्रो कराल तेव्हा त्याला सॅम्पल स्पेस, म्हणजे ऍक्च्युली टोटल पॉसिबल आउटकम जे आहेत ना, त्याला सॅम्पल स्पेस म्हणतात, बरं का? आणि काय, अनफॉर्च्युनेटली फॉर सीबीएसई यू डू नॉट हॅव सेट थेरी. एनसीईआरटीला नाही आहे, मनस्वीला होतं, कारण त्यांच्या स्कूलमध्ये आठवीला त्यांच्या शाळेचे बुक्स असतात. आणि मनस्वी, येस, यू हॅव स्टडीड सेट थेरी, राईट? सेट्स, येस सर. येस येस, दॅट इज अ व्हेरी गुड थिंग. आणि स्टेट बोर्ड च्या मुलांनी पण सेट थेरी शिकलेली आहे 9वीला, राईट? आदिती, हर्ष, येस, ती खूप महत्वाची आहे, लक्षात घ्या. त्याचा फरक पडतो थोडासा. आय एम नॉट सेइंग की ते केलं नाही की प्रोबॅबिलिटी येत नाही, असं नाही आहे. पण त्यांना फरक पडतो. एनसीआरटी मध्ये नाहीच आहे, पहिलीपासून 10वीपर्यंत कुठंच येत नाही. आय डोंट नो वाय. ते ठेवायला पाहिजे, इट्स अ फंडामेंटल थिंग. एनिवेज, व्हॉट इज अ सेट? सेट इज अ कलेक्शन ऑफ सिमिलर काइंड ऑफ आयटम्स. फॉर एक्झाम्पल, डेज इन अ वीक, ओके, कलर्स इन अ रेनबो, सेट ऑफ नॅचरल नंबर्स, सेट ऑफ होल नंबर्स, सेट ऑफ इंटीजर्स, सो ऑन अँड सो फोर्थ. म्हणजे सेट हा कलेक्शन आहे विच इज गव्हर्न बाय अ रूल. त्याला एक रूल आहे आणि त्याच्याप्रमाणे तो सेट असतो. ओके, सो वेन वी से पॉसिबल आउटकम्स, इट कॅन बी रिप्रेझेंटेड इन अ सेट. आणि सेट ना नेहमी असा करली ब्रॅकेट मध्ये रिप्रेझेंट करतात. ओके, असं राऊंड किंवा स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये रिप्रेझेंट करत नाही. तर जे ऑल पॉसिबल आउटकम्स जे आहेत ना, त्याला सॅम्पल स्पेस म्हणतात. सो वेन यू टॉस अ डाय, सॉरी, वेन यू रोल अ डाय, डाय म्हणजे सोंगटी, तर पॉसिबल आउटकम्स काय असतं, त्याला सॅम्पल स्पेस म्हणतात. तो सेट आहे. काय म्हणतात? सॅम्पल स्पेस. इट इज अ सेट. What are the elements in it? 1, 2, 3, 4, 5, 6. Saha elements at the chamber. Okay? Hela sample space manta. You can write like this also. Kya tani dilay asa tasay liu shakta. Ata question part 1 madhe tani manlele event ahi. What is the probability of getting a number greater than 4? Matala apan event E manle tani. So P of E is equal to P number greater than 4 is फेवरेबल आउटकम्स डिवायडेड बाय ऑल पॉसिबल आउटकम्स. आता मला सांगा, ग्रेटर दॅन 4 म्हणले, विल यू इन्क्लूड 4? 4 तुम्ही इन्क्लूड कराल का त्याच्यामध्ये? नो सर. 5 अँड 6. यू विल नॉट इन्क्लूड 4 इन इट. सो त्या इव्हेंट मध्ये परत त्याचा सेट तुम्ही लिहू शकता, 5 अँड 6. बस, दॅट्स इट, एवढंच असणार आहे. मग नंबर ऑफ सॅम्पल स्पेसेस किती आहेत? 6 आहे. आणि नंबर ऑफ पॉसिबल, सॉरी, फेवरेबल आउटकम्स किती आहेत? तर 2 आहेत. तर प्रोबॅबिलिटी किती येणार आहे? प्रोबॅबिलिटी येणार आहे एन ऑफ ई अपॉन एन ऑफ एस. एन म्हणजे नंबर. ओके, इज 2 अपॉन 6 विच इज 1 अपॉन 3. मी जर म्हणलं असतं ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 4, देन यू वुड हॅव टेकन 4 अँड देन द एन ऑफ ई वुड हॅव बीन 3 and the probability would have been 1 upon 2. Are you getting my point? Farak karto? Yes, sir. Okay? Yes, sir. Very good, very good. Ata ajun ek part hai chamade, second part. What is the probability of getting a number less than or equal to 4?
लेस दॅन ऑर इक्वल टू फोर, मग त्याला आपण एफ म्हणूया. सो वन टू थ्री अँड फोर, यू हॅव टू इन्क्लूड फोर इन दिस केस, कारण त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे इक्वल टू, लेस दॅन किंवा इक्वल टू. ठीक आहे. सो नंबर ऑफ पॉसिबल आउटकम सिक्स आहे, फेवरेबल आउटकम्स आर फोर, फोर अपॉन सिक्स, टू अपॉन थ्री इज द प्रोबॅबिलिटी. अगेन यू विल ऑब्झर्व दॅट वन अपॉन थ्री प्लस टू अपॉन थ्री इज वन, परत ते वन आलं. हे सगळ्या वेळेला येईल असं नाहीये बरं का, सगळ्या इव्हेंट्सला असं येतं असं नसतं. ओके, ह्या केसमध्ये ह्या दोन इव्हेंट्स आहेत त्या म्युच्युअली एक्सक्लुझिव्ह आहेत, म्हणजे इंडिपेंडंट आहेत आणि एक्झॉस्टिव्ह पण आहेत, म्हणजे पूर्ण व्यापून टाकतात. द टोटल प्रोबॅबिलिटी इज वन, दिस इज नॉट ऑलवेज पॉसिबल. हा कळलाय का प्रॉब्लेम? यस सर. यस सर. ओके बरं, आता त्यांनी क्वेश्चन विचारलेला आहे, आर द इव्हेंट्स ई अँड एफ एलिमेंटरी इव्हेंट्स? एलिमेंटरी इव्हेंट्स आहेत का हे? काय वाटत? नो सर. नो, व्हेरी गुड. नो, वाय इज दॅट? दे आर नॉट एलिमेंटरी इव्हेंट्स, दे आर कंपाऊंड इव्हेंट्स. वाय इज दॅट? का? कारण त्याच्यामध्ये मोर दॅन वन आउटकम. हा, देर इज मोर दॅन वन फेवरेबल आउटकम. येते का लक्षात? पहिल्या केसमध्ये दोन होते आणि दुसऱ्या इव्हेंटमध्ये तर चार होते. बरोबर आहे ना का नाही? येत लक्षात? सो दीज आर नॉट एलिमेंटरी इव्हेंट्स. ओके, क्लिअर आहे? ओके बर. आता एक एक जनरल रूल आपल्याला बघायचा आहे की आता एक आपण बघितलं, तुम्ही जर नोटीस केलं तर ई वॉज द इव्हेंट दॅट नंबर ग्रेटर दॅन फोर होता. बरोबर आहे. आणि एफ वॉज द इव्हेंट दॅट नंबर इज लेस दॅन ऑर इक्वल टू फोर होता. बरोबर आहे. यस सर. नो. येस सर. येस. बरोबर आहे. आता मला सांगा, हे ह्याच्यामध्ये काही ओव्हरलॅप आहे का? म्हणजे ओव्हरलॅप आहे का? नाहीये. ही वेगळी इव्हेंट आहे, ही वेगळी इव्हेंट आहे, त्याच्यामध्ये काही कॉमन नाहीये. दॅट इज व्हॉट आय एम ट्राइंग टू से. सो पी ऑफ ई म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ ई प्लस प्रोबॅबिलिटी ऑफ एफ इज वन. बरोबर आहे. हा, हे तर आपल्याला माहिती. Can I write like this? P of E is equal to 1 minus P of F. बरोबर आहे. म्हणजे P of F ला मी असं लिहू शकतो का की P of E is 1 minus P of not E. बघा ना, what is E? Number greater than 4. Not E म्हणजे काय? Number not greater than 4. म्हणजेच number is less than or equal to 4. येतं लक्षात? सो पी ऑफ नॉट ई इज रिटर्न लाईक दिस बार, इट इज कॉल्ड एज ए कॉम्प्लिमेंटरी इव्हेंट. जसे कॉम्प्लिमेंटरी अँगल्स असतात ना, सम अँगल प्लस अनदर अँगल गिव्ह 90, तस प्रोबॅबिलिटी ऑफ वन इव्हेंट प्लस प्रोबॅबिलिटी ऑफ नॉट हॅपनिंग दॅट इव्हेंट इज वन, देन दिस इज कॉल्ड एज द कॉम्प्लिमेंटरी इव्हेंट ऑफ द फर्स्ट वन. येते का लक्षामध्ये तुमच्या? अवघड तर काहीच नाही. बरोबर आहे. येस सर. येस. सो इन जनरल इट इज ट्रू दॅट फॉर अन इव्हेंट ई पी ऑफ नॉट ई, कसं वाचायचं? नॉट ई बार म्हणजे नॉट, पी ऑफ नॉट ई इज वन मायनस पी ऑफ ई. द इव्हेंट ई रिप्रेझेंटिंग नॉट ई इज कॉल्ड द कॉम्प्लिमेंट ऑफ द इव्हेंट ई. वी ऑल्सो से दॅट ई अँड ई बार आर कॉम्प्लिमेंटरी इव्हेंट्स. Before proceeding further, let us try to find the answers of the following questions. What is the probability of getting a number in a single throw of a die? Ek die hai, tumhi roll kela and tumhala 8 milale. Is it possible 8 milu shakta ka? No, no, it's not possible. So ya event la impossible event mantat. Ka mantat? Impossible event. कथा का मी काय बोलतोय? डबल एम नाही आहे, नुसतं एम आहे. हॅलो. कळलं? इम्पॉसिबल इव्हेंट म्हणतात कारण हे होऊ शकत नाही. किंवा मी आता तुम्हाला अजून एक एक्झाम्पल देतो.
drawing a card, okay, from a well-shuffled pack and getting 15. अरे 15 नंबर्स नाही आहे, 10 पर्यंत नंबर आहेत. मग जॅक आहे, क्वीन आहे आणि किंग आहे, ज्याला आपण गुलाम, राणी आणि राजा म्हणतो. बरोबर आहे. 1 ते 10, एका दुर्री ते दशी पर्यंत. आणि मग जॅक म्हणजे गुलाम, क्वीन म्हणजे राणी, आणि मग राजा म्हणजे किंग. एवढेच असतात. मी म्हणलं की ड्रॉइंग अ कार्ड अँड गेटिंग 15, अरे कसं पॉसिबल आहे? इम्पॉसिबल इव्हेंट आहे. मग प्रोबॅबिलिटी किती येणार इम्पॉसिबल इव्हेंटची? 0. प्रोबॅबिलिटी ऑफ इम्पॉसिबल इव्हेंट इज ऑलवेज 0. विचारच नाही करायचा. अजून एक एक्झाम्पल बघूया. टॉसिंग अ कॉइन अँड गेटिंग हेड अँड टेल बोथ ऑन द टॉप, इज इट पॉसिबल? नो. तुम्ही म्हणाल अरे काय चाललं हे, असं कधी होतं का? नाही होणार. येस, सो इट इज अन इम्पॉसिबल इव्हेंट. रॉंग आहे क्वेश्चन असं म्हणायचं नाही. इम्पॉसिबल इव्हेंट म्हणायचं हुज प्रोबॅबिलिटी इज 0. आर यू गेटिंग माय पॉइंट? येस सर. येस सर. ओके, व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग अ नंबर लेस दॅन 7 इन अ सिंगल थ्रो ऑफ डाइस? आता ही जी इव्हेंट आहे ना, तर ह्याच्यामध्ये ही ऑलवेज पॉसिबल आहे. 7 पेक्षा कमी तर पडणारच आहे. 1 पडू शकतो, 2, 3, 4, 5, 6, कुठलंही पडू शकतो. तर त्यांनी म्हणलंय की गेटिंग 7 ऑर लेस, सो इट इज अ सर्टन इव्हेंट. ही जशी इम्पॉसिबल होती, तशी ही जी इव्हेंट आहे ह्याला सर्टन इव्हेंट म्हणतात. काय म्हणतात? सर्टन इव्हेंट. कळतं का सगळ्यांना? येस सर. नक्की? येस सर. ओके, जसं प्रोबॅबिलिटी ऑफ इम्पॉसिबल इव्हेंट 0 असती, तशी प्रोबॅबिलिटी ऑफ सर्टन इव्हेंट 1 असती. लक्षात घ्या, सर्टन इव्हेंट म्हणजे इट इज बाउंड टू हॅपन, इट इज ऑलवेज ट्रू, इट इज ऑलवेज गोइंग टू हॅपन. ओके, म्हणजे अजून एक दोन एक्झाम्पल देतो. टॉसिंग अ कॉइन अँड गेटिंग अ हेड ऑर अ टेल. मी ऑर म्हणतोय, अँड म्हणत नाहीये, ऑर म्हणतोय. अरे हो, मग हेड किंवा टेल काहीतरी पडणारच ना. असं थोडीच की तो कॉइन असा उभा पडणार आहे, असं कधी होत नसतं बरं का? असं काहीतरी आणू नका मॅथ्स मध्ये, दॅट इज ऍब्सर्ड. असं उभा नाही पडत कधी. ओके, तो नेहमी फेसलाच पडणार आहे. सो आयदर इट इज गोइंग टू बी अ हेड ऑर अ टेल, ऑब्विसली. त्यामुळे तो सर्टन इव्हेंट झाला. किंवा ड्रॉइंग अ कार्ड फ्रॉम वेल शफल्ड पॅक अँड गेटिंग अ किंग ऑर अ क्वीन. अरे सॉरी, गेटिंग अ कार्ड ऑफ रेड ऑर ब्लॅक. आता दोनच टाईपचे कार्ड आहेत. तुम्हाला पत्ते खेळला असेल तर तुम्हाला माहितीये, 4 सूट असतात. दोन, हा म्हणजे इस्पिक आणि किल्वर हे ब्लॅक असतात, क्लब आणि स्पेड. आणि चौकट आणि बदाम म्हणजे हार्ट्स आणि डायमंड्स हे रेड असतात. मी आता काय इव्हेंट केला, टेकिंग अ ड्रॉइंग अ कार्ड ऍट रॅन्डम अँड गेटिंग अ रेड ऑर अ ब्लॅक कार्ड. अरे रेड किंवा ब्लॅक कुठलं तरी येणारच आहे ना, असं थोडीच होणार आहे की कुठलंच कार्ड नाही येणार. सो दॅट इज ऑल्सो सर्टन इव्हेंट. येतं लक्षात? तर सर्टन इव्हेंटची प्रोबॅबिलिटी नेहमी 1 असती आणि इम्पॉसिबल इव्हेंटची प्रोबॅबिलिटी नेहमी 0 असती. इज दिस थरोली अंडरस्टूड? येस सर. ओके, चला. सो दीज आर द फंडामेंटल कन्सेप्ट अबाउट प्रोबॅबिलिटी. हे बघा, इथे सगळं दिलेलं आहे. आत्ताच आता कार्ड बद्दल तुम्हाला जरा माहिती देतो अँड देन वी कॅन स्टार्ट सॉल्विंग द प्रॉब्लेम्स. हे बघा, हे मगाशी तुम्हाला सांगितलं ते प्रोबॅबिलिटी 0, प्रोबॅबिलिटी ऑफ एन इव्हेंट लेस दॅन इक्वल टू 1. ओके, बर. आता 4 सूट्स असतात. कार्ड्स बद्दल थोडी माहिती देतो, तुम्ही वाटलं तर नंतर नोट डाऊन पण करू शकता. प्लेइंग कार्ड्स, एक मिनिट, वेगळा कलर घेतो. हा, प्लेइंग कार्ड्स, खेळायचे पत्ते. दे आर डिवायडेड इन टू 4, रादर ऍक्च्युली 2 पार्ट्स असं म्हणूया आपण. एक आहेत रेड कार्ड्स, आणि प्लेइंग कार्ड्स टोटल असतात 52. टोटल 52 कार्ड्स असतात, 52 पत्ते. आणि रेड कार्ड्स असतात 26. त्याच्यामध्ये ब्लॅक का घेतोय मी, त्याच्यामध्ये एक असतो, एक रेड जो असतो तो डायमंड असतो. डायमंड म्हणजे चौकट, रॉम्बस सारखा दिसतो तो. हे बघा,
ते 13 असतात असा दिसतो तो चौकट. ओके आणि दुसरा असतात हार्ट. हार्ट म्हणजे बदाम. ओके बदाम सात खेळलाय का तुम्ही कोणी? बदाम सात पॉप्युलर. व्हेरी गुड. हा हे बदाम. ओके जरा वाकडा आलाय पण ठीक आहे समजून घ्या. नंतर रे ब्लॅक कार्ड असतात. ब्लॅक कार्ड पण तेवढेच असतात 26. ब्लॅक कार्ड मध्ये दोन सूट्स असतात परत. टोटल 4 सूट्स. सूट्स म्हणजे ते डायमंड एक सूट आहे, हार्ट्स एक सूट आहे असं. त्याच्यामध्ये एक असतात क्लब्स. क्लब्स म्हणजे किल्वर. ओके किल्वर कसा दिसतो? किल्वर असा झाडासारखा दिसतो बघा. असा नाही आलं नीट. एक मिनिट. हा माहितीये का? बघितलंय असं. क्लब्स पण असतात 13 आणि दुसरे असतात स्पेड्स. स्पेड्स म्हणजे इस्पिक. इस्पिक म्हणजे पानासारखं दिसतो. पान पान असताना असं विड्याचं पान असतं बघा असं दिसत. ओके असा असतो त्याला स्पेड्स म्हणतात. ओके इस्पिक दॅट इज ऑल्सो 13. सो दीज आर कॉल्ड सूट्स. काय म्हणायचं? सूट्स. किती सूट्स आहेत? 4. There are 4 suits, 2 red, 2 black. In red we have diamonds 13, hearts 13. In black we have 2 clubs 13, spades 13. Okay, asa concept hai. Now going ahead, thoda sa thama lihta asal tar nantar lihayla deto. Going ahead, the numbered cards asta, numbered cards. Numbered cards manje kaya hai? Tar 1 to 10. एका दुर्री तिर्री चौवी पंजी छक्की सत्ती अठ्ठी नशी दशी असं असतं. ओके 1 to 10 इंग्लिशमध्ये त्याला 1 and 10s असंच म्हणतात. सेकंड थर्ड असंच म्हणतात. हे झाले नंबर्ड कार्ड्स. नंतर असतात फेस कार्ड्स. फेस कार्ड म्हणजे ज्याच्यावर चेहरे असतात ते कुठले असतात? तर फेस कार्ड्स असतात जॅक म्हणजे गुलाम, क्वीन अँड किंग. ओके तर आता इच सूट मध्ये नंबर कार्ड किती असणार आहेत? 1 to 10. असे टोटल नंबर कार्ड किती होणार आहेत? टोटल 10 into 4 सूट्स 40 नंबर कार्ड आर देअर. वेअर एज फेस कार्ड किती असणार आहेत टोटल? तर 3 लक्षात घ्या, 3 कार्ड in each suit into 4 suits that is 12. झाले बघा 40 + 12 = 52 झाले. ओके आणि अजून एक नवीन कन्सेप्ट आहे ते म्हणतात की पिक्चर कार्ड म्हणतात. नवीन कन्सेप्ट आहे असा पिक्चर कार्ड. तर आता ना ऍक्च्युली इस्पिक एका जो आहे ना त्याला थोडं पिक्चर असतं, तो असा जरा मोठा असतो. पण आता आपण काय घेणार आहे पिक्चर कार्ड मध्ये एस. एस म्हणजे एक्का बर का, 1 ज्याला म्हणतो ते एस एक्का. एस जॅक क्वीन अँड किंग त्याला पिक्चर कार्ड म्हणतात. सो हाऊ मेनी पिक्चर टोटल पिक्चर कार्ड विल बी देअर? 4. बघा ना एका गुलाम राणी आणि राजा. एका एका सूट मध्ये 4 असे 4 सूट म्हणजे 16. ओके हे वेगळा कन्सेप्ट आहे हा पिक्चर कार्डचा. म्हणजे असं आहे काही टेक्स्टबुक मध्ये दिलेलं आहे, इव्हन एनसीईआरटी मध्ये पण ते दिलेलं आहे. सो बी केअरफुल वेन व्हॉट इज मेन्शन इन द क्वेश्चन. फेस कार्ड मेन्शन केले का पिक्चर कार्ड मेन्शन केले त्याच्यावर तुमचा आन्सर डिपेंड करतं. सो डू नॉट मेक दिस मिस्टेक. ओके बरं आता हे इफ यू नीड दिस देन ऑल राईट. सो 1 कार्ड इज ड्रॉन ऍट रँडम फ्रॉम अ वेल शफल्ड डेक. Well shuffled because nobody knows what is going to happen. Of 52 cards, calculate the probability that the card will be an ace. Ace means one card. Aata tumhala maiti hai. Pratyek suit madhe ek ek card asto. There are 4 suits. So totally there will be 4 aces. So equally likely outcomes. Mi magashi tumhala je mhanle ki head yenachi jevde chances ahet tevdas tail yenachi chances ahet. Jevda इक्वली लाईकलीचा अर्थ सांगतोय तुम्हाला. सपोज यू टॉस सॉरी रोल अ डाय
जेवढं वन पडायचे चान्सेस आहेत तेवढं सिक्स पडायचे चान्सेस आहेत. असं लहानपणी असं वाटतं की अरे सिक्स पडायला पाहिजे म्हणजे मग मला शिडी मिळेल आणि दोन पडलं तर साप खाईल वगैरे. असं होतं ना लहानपणी आपण सापशिडीमध्ये खूप वेळा झालं असं तसं. पण इट्स इट्स ऍक्च्युली प्रोबॅबिलिटी. असं काही नाहीये की असा रोल केला की असं पडतं वगैरे असं काही नसतं. नोबडी नोज. सो देर आर फोर एसेस इन अ डेक. लेट ई बी द इव्हेंट. द कार्ड इज एन एस. द नंबर ऑफ आउटकम्स फेवरेबल टू इज ई इज फोर. द नंबर ऑफ पॉसिबल आउटकम्स इज 52. वाय वाय म्हणजे काय 52 कार्ड्स आहेत ना टोटल म्हणून. देअरफॉर पी ऑफ ई इज 4/52. तुम्ही फॉर्म्युला लिहा नंबर ऑफ फेवरेबल आउटकम्स अपॉन टोटल नंबर ऑफ आउटकम्स इज इक्वल टू 1/13. प्रोबॅबिलिटी मिळाली तुम्हाला. सेकंड नॉट बी एन एस. आता ह्याच्यामध्ये ना तुम्ही दुसरं हे वापरू शकता की इफ पी पी ऑफ ई इज धिस प्रोबॅबिलिटी देन पी ऑफ नॉट ई विल बी पी ऑफ कार्ड नॉट एन एस. ओके आपण जे कॉम्प्लिमेंटरी प्रोबॅबिलिटी बघितलं ना त्याच्याप्रमाणे करूया. देअर फॉर फॉर्म्युला आहे पी ऑफ ई प्लस पी ऑफ नॉट ई इज 1 ऑलवेज. सो पी ऑफ नॉट ई आपल्याला काढायचं आहे विच इज 1 - 1/13. ओके मी फॉर्म्युला लिहितो वाटलं तर पी ऑफ 1 - पी ऑफ ई विच इज 1 - 1/13 विच इज 12/13. तुम्ही असं करू शकता किंवा ट्रॅडिशनल वेनी that is not an S. That means how many are the favorable outcomes? 48 favorable outcomes आहेत. का कारण 52 मधनं चार एक गेले राहिले किती कार्ड्स किती राहिले 48. मग 48/52 अगेन यू कॅन डिवाइड बाय 4 यू गेट 12/13. सो यू हॅव बोथ द वेज टू सॉल्व दिस. जस्ट मेक शुअर की हे एस आहे आणि हे नॉट एन एस आहे. उगाच मी इथं काहीतरी दिलं नॉट अ किंग तर तुम्ही नाही करू शकत बरं का. हे कॉम्प्लिमेंटरी इव्हेंट. इथे किंग आहे इथे नॉट अ किंग आहे. ओके येस ते चेक करा की खरंच ते कॉम्प्लिमेंट आहेत का एकमेकांचे. अदरवाईज इट इज नॉट गोइंग टू वर्क. ओके सगळीकडे कॉम्प्लिमेंटरी इव्हेंट वर्क होती असं नसतं. बर हे बघा त्यांनी पण दाखवलं इथे. सो दिस कॅन बी ऑल्सो डन. क्वेश्चन 5 बघूया. टू प्लेयर्स संगीत अँड रेशमा प्ले टेनिस मॅच. It is known that the probability of Sangeeta winning the match is 0.62. हे माहिती आपल्याला probability. So P of S म्हणूया आपण Sangeeta winning आहे winning. What is the probability of Reshma winning the match? तुम्हाला orally पण करता येईल पण तसं करू नका. So again एक लक्षात घ्या if Sangeeta wins Reshma loses. आपण टाय होतं का वगैरे असले प्रश्न आणायचे नाहीत मध्ये. मी जसं तुम्हाला सांगितलं तसं कॉइन असं उभा पडला तर काय होईल इथे हेड आहे इथे टेल आहे असं काय करायचं नसतं. टाय झाली मॅच तर दोघी म्हणजे दोघी इक्वली आहेत का तसं काही नसतं. तर एकतर ट्रू आहे किंवा फॉल्स आहे किंवा एकतर पास आहे किंवा फेल आहे किंवा एकतर विन आहे किंवा लॉस आहे. असं नाही आहे की टाय झाली मॅच असं विचार पण आणू नका मनामधून. ओके सो इफ संगीता विन्स रेशमा विल लूज. इफ रेशमा विन्स संगीता विल लूज. So the probability of Reshma winning will be PR current P P of R plus P of S is 1. Lakshat gaya. So PR will be 1 minus PS as the event R and S are complementary. Here reason tumhala lihava lagel. So 1 minus 0.62 is 0.38. The complementary kaay tumhala ata sangitle because there is no tie. सो आयदर एक जिंकला की दुसरा हारायलाच पाहिजे दुसरा जिंकला की पहिला हारायलाच पाहिजे. करेक्ट आहे. इज दॅट क्लिअर. येस सर. येस सर. येस सर. व्हेरी गुड. चला सिक्स बघूया. सविता अँड हमीदा आर फ्रेंड्स. व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी दॅट बोथ विल हॅव डिफरंट बर्थडेज सेम बर्थडे इग्नोरिंग अ लीप इयर. त्यांनी लीप इयर दिलेलं नाही आहे कारण नाहीतर तुम्हाला 366 घ्यायला लागलं. ओके दॅट इज गिव्हन टू यू. So out of two friends, one girl say Savita's birthday can be any day of the year. तुम्ही एक अजून करा की एका कोणाचा तरी बर्थडे एक दिवस आहे कुठला तरी एक दिवस आहे वर्षातला. हाऊ मेनी डेज आर देअर इन अ इयर 365 नॉन लीप इनर लीप इयर 365. सो इफ हमीदास बर्थडे इज डिफरंट फ्रॉम सविताज बर्थडे. ओके द नंबर ऑफ फेवरेबल आउटकम्स फॉर हर बर्थडे इज 365 - 1 विच इज 364. बघा ना सविताचा बर्थडे तुम्ही फिक्स केला एवढे 1 2 365 डेज आहेत
सविताचा एक बर्थडे कुठला तरी चूज केला तुम्ही, तर बाकीचे डेज किती उरले आपल्याकडे? 364. सो व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी ऑफ हमीदास बर्थडे इज डिफरंट फ्रॉम सविताज बर्थडे? 364/365. ऍज इझी एज दॅट. आता दुसरा क्वेश्चन बघा. सेम बर्थडे, सेम डेट आहे दोघींचे, कसं होईल? दे आर कॉम्प्लिमेंटरी इव्हेंट्स, साधी गोष्ट आहे. यू हॅव टू बी एबल टू रेकॉग्नाइज इट नाउ. सो पी प्रोबॅबिलिटी ऑफ सविता अँड हमीदा हॅव द सेम बर्थडे इज 1, दॅट इज टोटल प्रोबॅबिलिटी, मायनस प्रोबॅबिलिटी ऑफ बोथ हॅव्हिंग डिफरंट बर्थडेज. आता हा हेच होतं, हीच प्रोबॅबिलिटी होती. सो 1 - 364/365, बिकॉज दे आर कॉम्प्लिमेंटरी इव्हेंट्स, सो यू गेट अँसर 1/365. इज दॅट क्लिअर?